ऍसिडिटी, वेदर यू ईट एक्सेसिव्ह इटिंग और वेदर यू डोंट ईट एनिथिंग, येस. हे ऍसिडिटीचा काय भाग आहे आणि हाऊ डू वी अवॉइड गेटिंग दिस ऍसिडिटी? ॲसिडिटी जी होते ती पोटातलं तुमचं जे पचवणारं आम्ल असतं, ॲसिड जे हम्म, असतं ते जास्त झाल्यामुळं होतं. हम्म, मग तुम्ही वेळेत न खाल्लं तरी ते आम्ल साठून राहतं, हम्म, पोटामध्ये ॲसिड साठून राहतं, त्यानं ॲसिडिटी होते. किंवा तुम्ही अथवा अतिशय असं काहीतरी वेगळं खाल्लं हम्म, तरीसुद्धा ॲसिडिटी होते. मग काय करायचं? तर त्याला उत्तर आहे बॅलन्स. हम्म, म्हणजे वेळेत जेवणं, 2 जेवणांच्यामध्ये फार वेळ न ठेवणं हम्म, आणि जेव्हा आपण जेवतो तेव्हा जरासं 2 घास कमी जेवणं, हम्म, हे अव्हॉइड करण्याचं त्याचं एक साधन झालं. आणि जेव्हा ॲसिडिटी होते तेव्हा घरगुती उपाय म्हणजे दूध घेणं किंवा लंघन करणं म्हणजे हम्म, उपवास करणं. मग उपवासामध्ये काय तर जास्तीत जास्त पाणी पिणं, नारळ पाणी वगैरे पिणं, हम्म, कोकमचं सरबत घेणं किंवा सोलकढी मिरची न घालता घेणं, ह्यानं ॲसिडिटी बरीचशी कमी होऊ शकते. हम्म. सो आपण जे ट्रायड अँड टेस्टेड फॉर्म्युला आहे की गेलो आपण पाऊच आणलं, मी नाव नाही घेत कंपनीची, पण आपण ते पाऊच घेतलं, घातलं आणि आपल्याला जरा चांगलं वाटतं. इज इट गुड टू गेट रिड ऑफ कधीतरी ऍसिडिटी? घेण्याला हरकत नाही, कारण ते ॲसिड कमी करायसाठी आपण त्याच्यामध्ये अल्कली घालतो, हम्म, म्हणजे सोडा घालतो. हम्म, मग सोड्यानं ॲसिड नलिफाय होतं, न्यूट्रल होतं हम्म, आणि तात्पुरता आराम मिळतो. पण ते जर का तुम्ही सारखंच घेत असाल, हम्म, तर पोटामधला जो चांगला फ्लोरा असतो हम्म, बॅक्टेरियांचा, जे अन्न पचन करतं, तो फ्लोरा डिस्टर्ब होतं आणि त्याच्यामुळं पुढचे विकार होतात. म्हणजे कधी-कधी वारंवार शौचाला लागणं, लूज मोशन्स होणं किंवा हम्म, सारख्या ढेकरा येणं, पोट डबं होणं, गुबारा धरणं, शौचाला साफ न होणं, ह्या हम्म, सगळ्या गोष्टी मग ह्या जास्तीच्या अल्कली घेण्यानं म्हणजे ते इन्स्टंट पाउचनं जे होतं, ते त्यानं होतं. ते काही कायमचं उत्तर नाहीये. हम्म. कधीतरी एखाद्या वेळेस घ्यायला काही हरकत नाही. ओके, मी अजून एक विचारतो तुम्हाला, की तुम्ही म्हटलं की दोन जीवनामधलं आपलं अंतर बघायला पाहिजे. आपली लाईफस्टाईल एवढी अशी झालीत कॉम्प्लिकेटेड, मला वाटतं बऱ्यांचीच झाली असेल, की आपण टाइम टू टाइम आपलं जेवण नाही होत. मग असं मला एक कोणी सांगितलं, की एव्हरी 3 अवर्स यू ईट समथिंग. प्रत्येक 3 तासात जर तू काही खाल्लं, पोटाला शांत ठेवलं, तर इज इट अ गुड ॲडवाइस टू बी टेकन? तसं पाहिलं गेलं तर आपला डी-एन-ए हा जो आहे, हा फॉरेस्ट वॉन्डरर्सचा आहे. म्हणजे आपले पूर्वज वानर होते हं, आणि ते जेव्हा भूक लागेल तेव्हा समोर जर का काय मिळालं तर ते खात होते, खातो. पुन्हा पुढं जात होते. हं, तर आपल्याला आता हे 2 वेळा जेवायचं किंवा हं, दर 2 तासांनी जेवायचं किंवा मग इंटरमिटंट फास्टिंग आलं, की 8 तासाचा, 10 तासाचा, 14 तासाचा एवढा गॅप ठेवायचा आणि मग खायचं. हं, याच्यामध्ये असं होतं, की मग ते तुम्ही शेवटी त्या जेवणाची जे आपण अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतो, हं, ते पूर्ण ब्रह्म बाजूला राहून त्याचा अर्धा ब्रह्म झालेला आहे आणि त्याच भ्रमात आपण राहतो आहोत. हं, पण मला पर्सनली असं वाटतं, की जेव्हा आपल्याला भूक लागते, त्यावेळेला 2 घास कमी खावेत आणि ज्यावेळेला आपल्याला वेळ मिळतो, हं. आता कसं झालंय, की आपलं लाईफस्टाईल असं झालेलं आहे, की कधीही वेळ मिळतो आणि कधीही खाऊ करेक्ट. शकतो. कधी-कधी जेवणांमध्ये जास्तीत जास्त अगदी 12 तासाचा सुद्धा वेळ राहतो. तर हं, त्यावेळेला सगळ्यात चांगलं उत्तर जे आहे हे मिलेट्स आहे. हं, आपल्याला आता मिलेट्ससाठी जे आपलं सरकार पण काम करत हं, आहे, तर ते आपण भारतीय लोक जे आहोत, हे पूर्वापार आपण मिलेटची शेती करत आलो आहोत आणि हं, मिलेट्सची खाणं खात आलेलो आहोत. हं, तर ते जर का तुम्ही घेतलं, तर तुम्हाला फार वेळ जेवणाची म्हणजे भुकेची जाणीवसुद्धा होत नाही. मग आता त्याच्यामध्ये ज्वारीची भाकरी आली हं, किंवा नाचणीची भाकरी आली. हे जे एकदल धान्य आहेत, ती जर का आपण घेतली, तर तो हंगर आणि सटायटी म्हणतात त्याला. म्हणजे हं, भूक लागणं आणि त्या भुकेचं शमन होणं. हं, ह्या ज्या 2 गोष्टी आहेत, त्याच्यावरती बराचसा कंट्रोल येतो आणि त्यानं मन तुमचं शांत झालं, की तुमचे पचलेले जे रॅडिकल्स असतात, त्याचं हं. फॅटमध्ये रूपांतर जास्त होत नाही. करेक्ट. तर ते तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थित टॉक्सिक न होता ते सगळे जे पदार्थ आहेत, ते फिरत राहतात. तर आपण तर जे बदाम वगैरे म्हणतो की सुपर फूड. सो आय हां, थिंक मिलेट इज अ सुपर फूड. मिलेट इज अ इंडियन सुपर सुपर फूड. फूड, इंडियन सुपर फूड.